नमस्कार. नमस्कार दादा. कुठलं गाव? घोडेगाव. गोडेगाव. किती वेळ येता ही तिसऱ्यांदा आहे खाली व्हायला आता. तिसऱ्या वेताला? हो. किती दिवस टाइम आहे हिला? आता हिला 5-6 दिवस बाकी आहे. 15 लिटरच्या बोलीत कोणत्या शेतकऱ्यांना देऊन टाकू आपण. बाकी कशाची बोली राहिला? अंगाची, सडाची, दुधाची मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून देऊ आपण. घोडेगाव बाजारातली 1 नंबर टॉप क्वालिटीची म्हैशी आजी. काय सांगता इथं? हिचे सांगायला 1,61,000 रुपये. मागून बघा एकदा. काय होईल फायनल? यावर बसल्यानंतर कमी जास्त करून देऊ.